नमस्कार, कोकणसाद लाईव्हच्या मालवणी बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत असा. बघूया मालवणी बातम्या. हायवेन कणकवलीकरांच्या डोक्यावर मारलेला या उड्डाण पूल खरोखरच टिकताला की कधीतरी कोसळताला ही भीती आता वाढतच चालली असा. मार्गाचं चौपदरीकरण झाला आणि कणकवलीकरांच्या वाट्यात डोकेदुखी बनलेला गडनदी आणि जानवली असे दोन नदीये जोडणारा भला मोठा उड्डाण पूल सुद्धा झाला. पण या पूल बांधत होते तेव्हापासून तर आतापर्यंत लोकांचो त्रास दिवसेंदिवस वाढतच चाललो. पूल बांधताना किती वेळा कोसळला ह्याची तर गिनतीच न केलेली बरी. एकदाचा पूल झाला आणि लोकांनी सुटकेचो निश्वास सोडल्याने. पण खरो त्रास तर थैनाच सुरू झालो ना. पुलाच्या खाली निवर्ती दोनवल्या ठिकाणी त्रास. त्याच्यात भर म्हणान की काय, पुलार दोनवल्या बाजूंची एक लेन बंदच असता. ह्यो प्रकार खास करून SM हायस्कूलच्या समोर असा. थंय दोनवल्या बाजूक किमान 100 मीटरची एक लेन बंदच असा. बरा दोन्ही बाजूची एक लेन खेका बंद ठेवल्याने ह्याचं उत्तर महामार्ग प्राधिकरण आतापर्यंत देऊ शकला नाही. मागे तर अगदी पुलावरच तडे गेले होते. तेव्हा महामार्ग प्राधिकरण म्हणत होता की मेंटेनन्स की कायता काम सुरू असा म्हणा. बरा ते दुभाजकव धड नाही असत, खै ना खै तुटलेलेच असत. म्हणानच या पूल खराच टिकताला की कोसळताला ह्या एकदा सांगाचाच. मग आम्ही ठरव की या पुलावरसून जाऊचं हा की पुला खालना, अशी मागणी आता जोर धरूक लागली असा. महामार्ग चौपदरीकरणाचा जेव्हा काम सुरू झाला होता त्याच वेळेस प्रश्न होतो. काही लोकांची मागणी होती की हायवे कणकवली शहरात ना जाऊन दे. काही लोकांची मागणी होती की हायवे कणकवली शहराच्या बाहेर ना जाऊन दे. शेवटा तो काय तर हायवे एकदा कणकवली शहरात गेलो आणि कणकवलीकरांच्या वाट्यात जे का डोकेदुखी म्हणतात तसा या उड्डाणपूल इला. या उड्डाणपुलाचा आता इतिहास एवढा भयानक असा की जेव्हापासून या उड्डाणपूल बांधूक सुरुवात झाली असा तेव्हापासून काय नाही काय अडचणी कणकवलीकर सहन करतच असत. कितीतरी वेळा हा पूल पडला सुद्धा. ह्याचा जो पूल असा ना जो आता मधलो भाग असा जो फ्लाय ओव्हर प्रकारातलो असा, दोन्ही बाजूचा भाग असा तो बॉक्सेल असा. बॉक्सेल म्हणजे काय तर ब्रिज भरलेला असता, जाय का पिलर नसतो. तो ह्यो जो बॉक्सेलचा भाग असा तो कितीतरी वेळा कोसळलो सुद्धा असा. एकदाचा आता पूल पुरा झाला खरा, पण पूल झाल्यापासून आतापर्यंत 6 वर्ष होऊन गेली. पण ह्या पुलावरची जे दोनवल्या बाजूची एक लेन असा त्याच्यावरची बॅरिकेड्स काय हटली नाही. आम्ही आता जे उभे असाव ते आता मुंबईच्या दिशेने जाणार जो लेन असा त्या लेनवरती असाव. त्या लेनवरती तुमका दिसता असा की पुलाच्या एका बाजू जे एक लेन असाय त्याच्यावरती पूर्णपणे बॅरिकेड टाकलेले असत. पण हीच परिस्थिती जो दुसरा लेन असा गोव्याच्या दिशेने जाणार, तो गोव्याच्या दिशेने जाणार जो लेन असा त्या लेनवरती सुद्धा तुम्ही बघा तशीच बॅरिकेड टाकलेली असत. बरं, ही बॅरिकेड कधीपासून टाकलेली असत तर जेव्हापासून पूल झाला असा ना तेव्हापासून ही बॅरिकेड अशी टाकलेली असत. आता जर या पूल सक्षम असा, महामार्ग प्राधिकरण कायम सांगत असतात की ह्या पूल अगदी चांगला असा, टिकणाऱ्या दर्जाचा असा. मग जर असा असा तर मग पुलाचे दोनवल्या बाजूचे लेन असत ते बंद का असत? बरं, पूल जेव्हापासून बांधला गेला तेव्हापासून हे बंद का असत? ह्याचं उत्तर महामार्ग प्राधिकरण का देत नाही असा. आपले खयचे लोकप्रतिनिधी असतील किंवा आणखी कोणी महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी असतील, कुणी आतापर्यंत सांगितलं नाही की या पुलाची हे एक जी लेन असा ती बंद का असतात. आता खरोखरच ना ह्या प्रश्नाचं उत्तर जर लोकांना हवा असत ना तर खयच्या आता राजकीय पुढाऱ्यावरती नाही अवलंबून राहण्याची गरज नाही असा. तर आता लोकांनीच ना एक दिवस या पुलावरती उतरू हवा असा आणि खरोखरच आता जन आंदोलनाची गरज असा. कोकणात लाईव्ह साठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली. कोकणी माणसाक वाराक तोंडाक माशे लागतातच. तोंडाक मासो असलो काय 4 घास कसे चढ जातात. आता जरा मासे खावचे वांदे जातले असत, कारण 1 जून पासून मासेमारी व्यवसायच बंद रवतलो. मासे धरूक जाणारे बोटी आता किनाऱ्यावर घेऊच्या कामाक सुरुवात झाली. देवगड बंदरावर 1 जून ते 31 जुलै दरम्यान मासेमारी जी आहे ती बंद रावतली असा आणि त्या दृष्टिकोनान हय सगळे मच्छीमारी नौका आहेत ते किनाऱ्यावर घेऊचा काम सध्या जोरदार सुरू असा आपण बघू शकतास. होय, आता ह्या क्रेट बीट धुवचा काम चालू असा, साफसफाई चालू आहे.
हे आता टॉलर वगैरे वर घेतल्याने त्याच्यामुळे ही कामाची लगबग सुरू आहे. तर काय करतास तुम्ही? टप कशाला धुतात? झाला ना, संपला. आता किती तारीखपासून चालू आहेत परत? गणपती सगळे टॉलर वर घेऊन झाले तुमचे? अजून काही शिल्लकच घेऊचे? कधी घेतला ते? पाणी झाल्यावर. कधी उद्या परवा घेतलास? 4 दिवसांनी घेतलास. पाऊस अजून खूप लांब पाऊस अजून पडलो नाही या, मग एवढ्या लवकर कशा घेतात? शासनाचा आदेश असतो ना म्हणून ना. हां, त्याच्यात तुम्ही काय फरक नाही करीत ना दरवर्षी? कुडाच्या शासकीय मैदानावर भलतोच प्रकार बघूक मिळालो. बिअरचे बाटले षटकाराच्या लाईनीत लायलेले होते. गमतीचो भाग बाजूक रवलो तर मुलांच्या जीवाशी खेळ या मैदानावर सुरू असा. रातच्या अंधारात दारूचे पार्टी करणारे महाभाग ह्या इसरतात की ह्यो तुमचो पार्टीचं ठिकाण नाया तर लहान मुलांचा खेळाचा ग्राउंड हा. रात्रीचे तुम्ही मजा मारतास त्याचो त्रास मात्र मुलांका देतास. मंदार शिरसाटांनी ह्यो सगळो प्रकार थांबलो नाही तर पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन करूचो पवित्रो घेतला. जनाची नको मनाची तरी लाज बाळगा आणि ह्यो प्रकार बंद करा असं त्यांचा म्हणणं. आपण आता उभे असो ते म्हणजे कुडाच्या एका शासकीय मैदानावरती आणि आपण पाहता की इकडे पाठीमागे मुलं क्रिकेट खेळतात आणि क्रिकेट खेळतेवेळी या मुलांनी वापर केलेला तो बाउंड्री लाईनवरती बिअरच्या बाटलींचा वापर केलेला बघूक मिळता. आणि हे वापर असंच नाही हो का, तर या वापराच्या मागचं मूळ कारण ते इकडे पिऊक बसणारे बेवडे आणि या बेवड्यांका रोखूसाठी प्रशासन या पाठी पडता. काही ना काही कारण असत ती आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत मंदार शिरसाट असत, काय सांगतात बघूया. नक्कीच काहीतरी प्रशासन कमी पडतं आणि आमचं सरळ असं आरोप आहे की कुडा शहरात काहीतरी मोठी घटना घडल्यानंतरच कुडा शहरात सीसीटीव्ही कॅमेरे लागतले आणि खयची तरी घटना होई असं बहुतेक शासनाचं मत दिसता की काहीतरी मोठा झाला की आम्ही कुडा सीसीटीव्ही लावतलो. कुडा शहरात वाढत चाललेले चोरी आहे आणि कुडा शहरात वाढत चाललेले अपप्रकार या संदर्भात गेले 15 दिवसापूर्वी आम्ही शिवसेनेच्या शिष्टमंडळातर्फे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली की कुडा शहरात तुम्ही मोक्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावा, म्हणजे कुडा शहरात वाढते अपप्रकार अशा ग्राउंडवर दारू पिऊक बसणं असून देत किंवा ड्रग्सचे प्रकार असून देत किंवा वाढते चोऱ्यांचे प्रमाण असून देत, यासाठी काहीतरी तुम्ही सीसीटीव्ही लावा. पण शासनाने त्याच्यावर डोळेझाक केली आहे. आज नुसते दारूचे बाटले नाहीत की रात्री दारू पिणे बाटले फोडले जातात आणि काहीतरी तरी मुलाच्या पायाक लागलं किंवा त्याला जखम झाली तर ह्याचा जबाबदार कोण? प्रशासन म्हणतात सिंधुदुर्ग जिल्हा एआय झालो तर कुडा शहरात कॅमेरे तुम्ही का लावणार नाही किंवा कुडा शहरात मोठी अपघटना घडूची तुम्ही वाट बघतात की काय? निश्चितच जर तुम्ही 15 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी कुडा शहरात सीसीटीव्ही नाही लावलात तर कुडा पोलीस स्टेशनच्या बाहेर आम्ही ठिय्या आंदोलन करतो आणि निश्चितच या 4 दिवसात मुलांना काही त्रास होऊ नये म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी साफसफाई मोहीम देखील येणाऱ्या आठवड्यामध्ये लावून ग्राउंड साफ करूचं काम आम्ही करतो. पार्टी करूची जागा नाही म्हणान प्रशासनात या मैदानात लाईटी बसवची मागणी केल्याने आणि पोलिसांनी आपली गस्ती वाढवून या बेवड्यांका पकडूचं आवाहन केल्याने लवकरच या सगळा थांबाक होया अशी पालकांची आणि प्रशिक्षकांची इच्छा असा. आजच आमदार निलेश राणे यांनी एसपींवरती टीका केलेली असा आणि आजच एक मोठं आपण रिपोर्ट पाहतो की मुलांच्या खेळाच्या ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्यांचो बिअरच्या बाटल्यांचो खच पडला. आपल्यासोबत राजन नाईक असत, राजन नाईक यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आज कुडा शहरात ग्राउंडवर हे जे बिअरचे बाटले फोडून टाकले जातात, दारू खाऊन बिअरचे बाटले दारीचे बाटले फोडले जातात, ह्याका पूर्ण जबाबदार कोण? तहसीलदारचं ऑफिस बाजूक असा, प्रांत ऑफिस बाजूक असा, पोलिसांचं दुर्लक्ष, ह्याका कोण बघतलो कोण? ह्या आणि आज कुडाचं दशेची अशी झालेली आहे. ह्याका कारण ह्या की आम्ही कुडाचं नाव आमचा खराब जायत चाललेला. कशामुळे? आज लहान मुलांना खेळा ग्राउंड नाही असत, काय नाही असत, तरी ग्राउंड असताना सुद्धा ह्या ग्राउंडवर असे बाटले बिअरचे बाटले हे बघा, हे बाटले फोडले बघा तरी. आणि असे जे कोण रातचे दारू पिऊन पितो बसतात त्यांना विनंती असा
जरा जनाची नाही तर मनाची लाच घेऊन हे पिऊन बाटलीतून बाजूक टाका, प्या तुम्ही, पण बाजूक नेऊन टाका ते बाटली, ते फोडू नका. ह्या लहान मुलांचा खेळाचा ग्राउंड असा, हा विनंती असा, ह्याच्या पुढे असा काय प्रकार घडवू नका. तर राजन नाईक यांनी सांगितल्याप्रमाणे बेवड्यानं जरा सुधरा आणि हा ग्राउंड असा लहान मुलांचा असा, लहान मुलं या ग्राउंडवर खेळतात, त्यामुळे इथे असले घाणेरडे प्रकार करू नको. आणि पोलीस प्रशासनानं पण याची जाग घेऊन जराशी तरी तसदी घेऊन दररोजची पाहणी करून हे जे बेवडे असतील यांना जाणक्यान पिटावून दे. कोकण साद लाईव्ह साठी निलेश ओरसकर, कुडा. कोणाचा डोक्या खय चलात आणि कधी कोण काय करीत हेचो काय नेम नाही. देवगडातल्या कोटकामते हयल्या आडिवरेवाडीत एका माणसात तर घराच्या आड्यातच गांजाची झाडाच लायल्या. थोडी थोडकी नाही तर 23 झाडा. पोलिसांका याची कुणकुण लागली आणि त्यांच्याने याच्यावर कारवाई केल्याने त्या झाडाचं वजन 2 किलो 450 ग्रॅम होता. 49,000 मुद्देमाल जप्त केल्याने ओंकार राजाराम कोतेकर या माणसावर गुन्हा नोंद झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड पोलिसांनी ही कारवाई केली. पोलीस निरीक्षक श्याम बुआ यांच्या नेतृत्वात विशेष पथकान छापो टाकलं होतं. पर्यटन हंगाम संपलो तरी या वर्षात मालवणवाल्यांका बराच काय दाखवून दिला. लाखो रुपयांचो पर्यटन व्यवसाय, वाढलेले पर्यटक आणि दुसऱ्या बाजूक वाहतूक कोंडी. बारक्या रस्त्यावरच्या गोंधळामुळे लोकांका नको तो मनस्ताप सहन करूचो लागलो. पर्यटन हंगामात मालवण शहरासकट समुद्र किनारे, ऐतिहासिक स्थळा आणि बाजारपेठेत प्रचंड गर्दी झाली. पर्यटकांनी मालवणाक पसंती दिली. पावसान सुद्धा बरा केला, त्यामुळे सगळ्यांचोच व्यवसाय झालो. मात्र वाढलेल्या गर्दीचं नियोजन करू पोलीस आणि नगर परिषदेक काय जमला नाही. शहरात काही मिनिटं जातो थंय 1-1.5 तास लागाक लागलो. बाजारपेठ, जेटी, समुद्राकडे जाणारे रस्ते आणि महत्वाच्या चौकात गाड्यांचे रांगे लागलेले. काही रस्ते आधीपासूनच रुंदीन बारके असत, त्याच्यात पर्यटक खयच्या पण गल्लीत 4 चाकी गाडी घालत होते. त्याच्यामुळे आधीच वाढ लागली. नेमको खयचो रस्तो गाड्यांसाठी आणि खयचो रस्तो मालवणवाले वापरतले ह्याचा पर्यटकांका माहिती नसल्यामुळे पर्यटकांचो गोंधळ उडालो. आता पर्यटक गुगल मॅपवर गाडी घालत असल्याने लहान गल्ल्यांमध्ये खूप वेळा गाडी अडकले. वाहतूक थांबली, त्याचो त्रास लोकांका झालो. एवढे पर्यटक येतात तरी त्यांका गाडीला खय जागा नाही. एवढी वर्षा झाली पर्यटन जिल्हो होऊन, त्याच्यात मालवणात तर दरवर्षी पर्यटकांचो आकडो वाढतच हा. पण पर्यटकांका गाडीला जागा करूक नगर परिषदेक काय जमाक नाही. रस्त्याच्या कडेक, चौकात आणि लोका रवतत थंय खयव गाडी लावून पर्यटक मोकळो होता. त्याच्यामुळे पर्यटक आणि मालवणवाल्यात भांडणं सुद्धा झाली. ह्याचा नियोजन खरा तर आधीच करूक व्हाया होता. पोलीस पण खय तसे दिसले नाही. अगदी हंगाम संप दिलो तसे पोलीस दिसाक लागले. आता झाला तर झाला, पण पुढच्या वर्षात तरी असा काय होक नको म्हणून पालिकेन आतापासूनच त्याचं नियोजन करूक व्हाया. नाहीतर पुढच्या वर्षात पण मालवणकरांका ह्याच भोगूचा लागताला एवढा मात्र नक्की. राजकारणात कधी काय होय ते सांगू घेऊचं नाही आणि असाच कायसा घडल्याचा देवगडात. बघूया नेमक्या काय झाला. आमचं देवगड शांत असा. राजकारणात निवडणुकीच्या वेळे भांडतले, पण गावच्या विकासात सगळे एकठे येतं. राजकारणाच्या आरशात बघूचा म्हटलास तर देवगड ह्या भाजपचाच, पण आजच्या राजकारणाच्या नजरेत देवगड तसा भाजपाक अवघडच बनला होता. 2019 सालात आताचे मंत्री नितेश राणे भाजपा दिले आणि सगळा देवगडच 100% भाजपचा करून टाकला. राजकारणात विरोधक होयो तरच राजकारणात मजा असं म्हटला जाता, पण या भांडणात विकास मात्र थांबान जाता. ह्या पण खराच. आपल्या गावचो विकास थांबता म्हणून विरोधक पण आता थडे जाऊ लागले. पण ह्याच्यात सून विरोधकांचो विकास होता अशी लोकांच्यात कुजबूज असा. कालच विजयदुर्ग विभागातले ठाकरेंच्या शिवसेनेचे 3 शिलेदार भाजपात गेले. पंचायत समिती सदस्य विष्णू खाडी, तालुका प्रमुख जयेश नर, विभाग प्रमुख संदीप डोळकर आपल्या 100-200 कार्यकर्त्यांका घेऊन भाजपात गेले आणि खऱ्या अर्थान देवगडचा भाजपा 100% झाला. पण याच्यात खरी कमाल केल्यान ती राणेंच्या विश्वासू तालुकाध्यक्षान बंड्या नारकर यांच्याने. शेवटी राणे पण म्हणाले, बंड्याचो पायगुण चांगलो आ. आधी बिनविरोध सदस्य निवडून आणल्यान आणि आता विरोध केल्याने त्यांका भाजपात आणल्यान.
जगात भारी आणि पर्यावरणाक पूरक अशी कॅन्डेला P12 ही उडणारी इलेक्ट्रिक बोट मुंबई दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या दूरदृष्टीन आणि मंत्री नितेश राणेंच्या पाठपुराव्यान ह्यो मोठो प्रकल्प प्रत्यक्षात इलो आसा. मुंबईकरांका आता सुसाट आणि प्रदूषण मुक्त पाण्यातल्या प्रवासाचो एक वेगळो अनुभव मिळतो. हायड्रो प्रोफाईल तंत्रज्ञानासाठी अख्ख्या जगात ती फेमस असा. त्याच्यामुळे ही बोट पाण्यावर उचलली जाता आणि ती हवेत तरंगल्यासारखी धावता. हेचो फायदो असो काय प्रवाशांका एकदम आरामशीर आणि सुरक्षित प्रवास करू येतलो. बोट इलेक्ट्रिक असल्यामुळे समुद्रात जरा सुद्धा प्रदूषण होऊचा नाही. ही फ्लाइंग बोट मुंबईकरांसाठी खास ठरतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कल्पनेतून आणि मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेंच्या धडाकेबाज कामातून ही क्रांती घडली आहे. मालवणी बुलेटिनमध्ये हयच थांबतो. आणखीन बातम्यांसह भेटाया दर रविवारी. बघत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह.